रक्षाबंधन आजी रक्षाबंधन सर्व भावांक आमगेले वंदन। आजी रक्षाबंधन सर्व भावांक आमगेले वंदन। आत्तकाला भयण्यांक करच्या कळता स्वताली रक्षा। आत्तकाला भयण्यांक करच्या कळता स्वताल रक्षा। देवाली कृपा उरो त्यांना कोणालेगी ना तिक अपेक्षा। देवाल कृप उरो त्यांना कोणालेगी ना तिक अपेक्षा। भावालो विश्वास प्रीती मेळका तेची विशेष। भावालो विश्वास प्रीती मेळका तेची विशेष। आश एकची ताका जीवनान मेळो अखंड यश। अर्थ कन घेव्या आणि कर्या रक्षाबंधन। भेटवस्तू जाय म्हण ना जाल्यारी दुखे नका मन, दुखे नका मन।